नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आरोग्य प्रश्नी निलेश राणे सभागृहात आक्रमक। सिंधुदुर्गात येऊन त्रुटी दूर करेन मंत्री हसन मुश्रीफांचं सभागृहात आश्वासन। आणि शक्तीपीठ प्रश्नी पालकमंत्र्यांचं संघर्ष समितीस चर्चेचं आवाहन। आता पाहूया सविस्तर बातम्या। मुंबई गोवा महामार्गावरती बांदा बस स्थानक नजीक असलेल्या पुलावरून कार कोसळून अपघात झालाय। बुधवारी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय। पाहूयात। सुदैवानं या कारमधील 6 युवक बचावले आहेत। आज सकाळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रशांत पांगम यांच्या ही बाब निदर्शनास आली। त्यांनी याची माहिती बांदा पोलीस व स्थानिक ग्रामस्थांना दिली। त्यानंतर बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले। ही कार सावंतवाडीतील असून पुलापासून 100 मीटर मागे कार डिवायडरवरती चढली। वेगानं स्ट्रीट लाईटचा पोल तोडून सुमारे 60 फूट खोल ओहळात कोसळली। कारमध्ये सावंतवाडी येथील 6 युवक होते। 6 युवक सुदैवाने बचावले आहेत। कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कुडाळमधील भंगसाळ नदीची पातळी वाढली आहे। त्यामुळे हॉटेल गुलमोहरकडील तसंच कुडाळ रेल्वे स्टेशनकडील मार्ग बंद झाल्यानं नागरिकांचे हाल झाले आहेत। पाहूयात। प्रत्येक फुलांचा बहर हा त्या ठरलेल्या हंगामामध्ये येत असतो, परंतु बिगर मोसमात आणि त्यात करून दमदार पावसाच्या हंगामामध्ये न भरणारी फुले बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही। पाहूयात। सुरंग म्हणजे सुरंगी या बहुचर्चित अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्यांचा मार्च एप्रिलला ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यात बहर आला असून हा चमत्कार कुडाळ तालुक्यातील आवेरे येथे घडला आहे। आवेरे या गावातील यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलात सुरंगीच्या काही झाडांना बहर आल्याचं आढळून आलंय। एकंदरीत वातावरणातील बदलांचा परिणाम असल्याचं यशवंत पालकर सांगतात। एकंदरीत बिगर हंगामातील सुगंधी सुरंगीचा बहर हा सुखद धक्का देणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय मेडिकल कॉलेजमधील असुविधांबाबत आमदार निलेश राणेंनी सभागृहात आक्रमक भूमिका घेतली। पाहूयात। अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी त्यांचा होते ना प्रश्नाचं उत्तर जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजर प्रमाणे मंत्री महोदय आपण त्याचं उत्तर दिलेलं आहे। माझा मंत्री महोदय प्रश्न
जनरल आहे. आपण मेडिकल कॉलेज हे केंद्र सरकारातून जाहीर होतं, ज्याचा उल्लेख आता राहुल पाटील मला वाटतं इथे सन्मान्य सदस्य त्यांनी केला. अतिशय गंभीर प्रश्न आहे साहेब. सेंट्रल गव्हर्नमेंट कॉलेज असू दे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असू दे, यांना सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देते. अगोदर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया होतं, आता बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहे, त्यांच्याकडून इन्स्पेक्शन केलं जातं. आता वर्षातून 3दा इन्स्पेक्शन केलं जातं. मला काय आपल्याला वेगळं सांगायची काय गरज नाही. 3 इन्स्पेक्शन आणि त्या 3 इन्स्पेक्शनमध्ये त्या व्यवस्थेची पूर्ण माहिती दिली जाते. माझा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मला प्रश्न मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचा आहे किंवा एक जनरल प्रश्न विचारायचा आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळी सूट आहे का? कारण का जेव्हा आपण कंडिशन वाचतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे, सेंट्रल गव्हर्नमेंटनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की मेडिकल कॉलेज हे सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये नसावं. सिव्हिल हॉस्पिटलचे त्यांना कुठला इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना वापरता येता कामा नाही, त्यांची कुठली व्यवस्था त्यांना वापरता येता कामा नाही. आता आमच्या सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजची अवस्था काय? सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग हे उचलून आता मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हलवलं गेलं. सगळी व्यवस्था तिकडे मेली. सिव्हिल हॉस्पिटलची सगळी व्यवस्था मेली. सिव्हिल सर्जन तिकडे बसतायत साहेब. त्या सिव्हिल सर्जनला कामच नाहीये. आता सगळे अधिकार तुम्ही दिले DMERला. मला वाटतं पाटील साहेब तुम्ही ज्याचा उल्लेख केला, खरेदी विक्री वगैरे जी काय आहे ती खरेदी, हे सगळे DMERला साहेब अधिकार दिले आपण. आता DMER काय करते हे सिव्हिल सर्जनला माहित नाही. कुठलीच व्यवस्था आता साहेब ॲनेटॉमी, बायोकेमिस्ट्री आणि एक तिसरा कोर्स पहिल्या वर्षाला शिकवला जातो. मी अध्यक्ष महोदय प्रश्नावर येतो, मला फक्त अर्धा मिनिट द्या. आणि फिजिओलॉजी हे 3 कोर्स आणि जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साहेब जे डॉक्टर्स पहिल्या वर्षाला द्यावे लागतात, जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागू असतात ते साहेब गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागूच नाहीयेत. डॉक्टरच नाहीयेत तिकडे. मग जर डॉक्टरच नाहीयेत तर साहेब आपण तिथे कंपाऊंडर बाहेर काढणार आहोत की डॉक्टर बाहेर काढणार आहोत 5 वर्षांनी? देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी देवगड तहसीलवरती आक्रोश मोर्चा काढलाय. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. जय जवान जय किसान. या ठिकाणी आम्ही ज्या काही आमच्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी तालुका कृषी अधिकारी असून दे किंवा जिल्हा कृषी अधीक्षक असून दे सगळ्यांकडे आम्ही आजपर्यंत पाठपुरावा करत आलो, परंतु त्या पाठपुराव्याला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जवळजवळ 15 आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात आज रोजी तहसीलदार साहेब देवगड आणि त्याचप्रमाणे तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनं दिली आहेत. आज जे जवळजवळ 250 ते 300 लोक या मोर्चाला सहभागी झालेले आहेत. कारण एवढंच आहे की आज शेतकरी जो आहे तो आर्थिकदृष्ट्या तळागाळाला गेलेला आहे. त्याचे जे कारण आहे ते जे नैसर्गिक हवामान आहे, या नैसर्गिक बदलत्या हवामानामुळे आज शेतकऱ्यांवर फार मोठी आपत्ती निर्माण झालेली आहे. ह्या आपत्ती निर्माण झालेली असताना सुद्धा ज्या विमा कंपनीकडे या संदर्भात जे निकष आहेत त्या निकष जे आहेत ते आपल्या कोकणाला लागू पडत नसल्यामुळे त्या निकषामध्ये आवश्यकते जसे देवगड तालुक्यामध्ये कातळी भाग आहे किंवा अन्य जो काय वातावरण आहे या वातावरणाचा योग्य प्रकारे विचार करून त्याप्रमाणे नैसर्गिक आपत्तीचा विचार करून त्याप्रमाणे त्याची नुकसान भरपाई ही प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे.
ती या ठिकाणी विमा कंपनी म्हणा किंवा जे स्कायमेट कंपनी आहे की जी आज या ठिकाणी वेदर रिपोर्ट जे आहे ते ऑटोमॅटिकली विमा कंपनीला देते, ही जे काय पद्धत आहे या पद्धती सुद्धा सुधारणा झाली पाहिजे. कारण जे काय रिपोर्ट येतात ते आमच्या प्राप्त झालेल्या रिपोर्टाप्रमाणे त्याची कुठेही एकसंध अशी माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे हे जे काय स्कायमेटचे जे रिपोर्ट आहेत ह्या रिपोर्टवरच आमची शंका आहे आणि विमा कंपनी जे काय पैसे देते आहे ते निकषाप्रमाणे आम्हाला या कोकणच्या निकषांमध्ये बसत नसल्यामुळे त्याचा जो आम्हाला परतावा मिळाला पाहिजे तो 100% परतावा मिळत नाही. म्हणजे याचा अर्थ जी काय शासनाची 40% म्हणजे केंद्र शासन असो राज्य शासन असो त्यांची प्रत्येकी 40%, शेतकऱ्यांचा जो 20% हिस्सा आहे ही 100% रक्कम जर विमा कंपनीकडे जमा होत असेल तर निदान विमा कंपनी ह्याचा विचार केला पाहिजे. ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि ह्या नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने 100% त्या शेतकऱ्यांना जे काही विमा परतावा आहे, जे काय त्यांना 1,30,000 किंवा 1,40,000ची जी सीमित मर्यादा दिलेली आहे तेवढा सगळा हेक्टरी जो काय आहे तो तेवढा संपूर्ण त्यांचा हिस्सा आहे, त्यांचा जो हक्क आहे तो हक्क या प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी मिळाला पाहिजे. यासाठी ह्या आजच्या मोर्चाचं नियोजन होतं आणि अनेकही आमच्या मागण्या आहेत. त्यामध्ये जे शास्त्रज्ञ आता गिर्य जे रामेश्वर केंद्र आहे त्या ठिकाणी जो आधुनिक लॅब त्याच्यामध्ये माती परीक्षण असो किंवा कीटकनाशकाचं परीक्षण असो खताचं परीक्षण असो या संदर्भात अद्ययावत या ठिकाणी लॅब असू नये यासाठी प्रस्ताव त्यांच्याकडनं झालेला आहे. तो सध्या शासनाकडे प्रलंबित आहे, त्यालाही लवकरात लवकर मंजुरी मिळावी. त्याचप्रमाणे या भागात जी खतं कीटकनाशकं ही जी काय भेसळयुक्त विकली जातात ही पूर्णपणे याचा बंदोबस्त शासनामार्फत झाला पाहिजे आणि ज्या आमच्या विविध मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या त्या वेळोवेळी त्याचा शासनाकडून असो किंवा कृषी विभागाकडून असो त्याचा जे काय पाठपुरावा आहे तो पाठपुरावा करून शेतकऱ्यांचा जो हक्क आहे तो हक्क त्यांना मिळाला पाहिजे. यासाठी आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. शेतकरी एकजुटीचा सरसकट कर्जमाफी आमच्या मागण्या गेली 4 वर्ष आपण प्रयत्न करतो. 4 वर्ष त्यांनी आम्हाला जे उत्तर दिलं ते सकारात्मक आहे. आतापर्यंत आम्ही वर्षभरात त्यांना ज्यावेळी आपला जो काही हंगाम सुरू झाला त्यावेळेपासून प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक 15 दिवसाला एक निवेदन त्यावेळी ज्या ज्या घटना घडल्या हवामानावर आधारित त्या संदर्भात प्रत्येक वेळी त्यांना लेखी निवेदन देऊन त्याची कल्पना दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी त्याची कार्यवाही करावी ही त्यांची शासन म्हणून जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडावी. त्याचप्रमाणे आता जो काही 14 मे पासून पुढे 31 मे पर्यंत पाऊस पडला जो विमा कंपनीच्या निकषामध्ये अंतर्भूत केलेला नाही ही नैसर्गिक आपत्ती म्हणून त्याचं अंतर्भूत करून त्याच्यावर अनुदान किंवा सरसकट त्याची कर्जमाफी मिळावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे. आम्ही सातत्याने या ठिकाणी या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी शासन दरबार असो किंवा कृषी विभाग असो किंवा अन्य काही जे मार्ग आहेत ते सगळे मार्ग आम्ही अवलंबून आज या ठिकाणी व्यथित झालेलो आहोत. शेतकऱ्यांच्या अडचणी या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे. आमचा शेतकरी जो आहे तो शांत आहे, संयमी आहे, याचा आता कोणी अंत बघू नये आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर आता ही जी त्यांची विमा कंपनीची मुदत आहे 45 दिवसाची ही संपून गेलेली आहे. त्यामुळे जुलैच्या अखेरीपर्यंत विम्याचा परतावा हा कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. जर नाही मिळाला तर आम्हाला विमा कंपनी आणि स्कायमेट कंपनीच्या विरोधात अन्य जे काही मार्ग आहेत ते मार्ग अवलंबावे लागतील याची त्यांनी दक्षता घेऊन लवकरात लवकर 31 जुलैपर्यंत आमच्या मागणीप्रमाणे आम्ही जर प्रीमियम भरतो आहे तर तो आमचा हक्क आहे आणि आमच्या हक्कावर जर ते कुठे पाणी घालत असेल तर ते आम्हाला खपणार नाही आणि आम्हाला लवकर त्याचा जो परतावा आहे तो मिळावा अशी मी सगळं माझ्या संघटने आणि शेतकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी विनंती करतो. सिंधुदुर्गातील आरोग्याबाबतच्या कमतरता भरून काढण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दर्जेदार शिक्षण देण्यासाठी मी स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाईन, सर्व रुग्णालयांची पाहणी करेन आणि सर्व त्रुटी दूर करेन असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं आहे. पाहूयात. सन्माननीय सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे त्यामुळे त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत. आता अध्यक्ष महोदय, शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडे स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं
त्यांना जास्त पगार देणं, NPA देणं, अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतोय. आता यामध्ये आता दोन गोष्टी काय आहेत, फक्त सिंधुदुर्ग आणि 1-2 जिल्ह्यामध्ये ही कमतरता हे म्हणतायत ते खरं आहे, परंतु थोडे कमी आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी 2 आहे. एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे. आमच्याकडे जे येतात ते 100% ॲडमिशन फुल होतात का, मेरिटनं ॲडमिशन आहे, एकही वशिलेबाजी नाही. गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात. श्रीमंताची जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात. परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे आम्हाला करावं लागेल ते आम्ही निश्चितपणानं करू. ते म्हणतायत ते खरं आहे. आणि मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि त्या सगळ्या हॉस्पिटलची पाहणी करेन आणि त्याच्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. नैसर्गिक प्रवाह बंद करून चुकीच्या पद्धतीने कंपाऊंड वॉल बांधल्यामुळे सालईवाडा परिसरात पाणी साचल्याचा आरोप होतोय. पाहूयात. कणकवली गणपती साना येथे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून गड नदीच्या आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाहूयात. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांना जोडणाऱ्या रघुवीर घाटात बुधवारी मध्यरात्री पुन्हा एकदा दरड कोसळल्यानं घाटातील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती.
बांदा परिसरात ओळात पडलेली कार अखेर बाहेर काढण्यात आली. पाहूयात. जिल्हा रुग्णालय रिकामं झालंय. गरीब माणूस उपचाराला गेला तर सांगितलं जातं इथे उपचार मिळणार नाहीत, तू गोव्याला जा. अशा शब्दात जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचे वाभाडे आमदार निलेश राणेंनी काढले. पाहूयात. साहेब, ही फार गंभीर बाब आहे. व्हाईट पेपर तर याच्यावर निघालाच पाहिजे. प्रत्येक इन्स्पेक्शनचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे. त्या इन्स्पेक्शनचं झालं काय साहेब? तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन बघा. सिव्हिल हॉस्पिटल रिकामा झाला. आता कोणी गरीब माणूस जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो उपचार घ्यायला, त्याला सांगितलं जातं तू गोव्याला जा. आता इथे उपचार घेतले जाणार नाही, तू गोव्याला जा, रेफर केलं जातं तिकडे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयाला विचारायचं आहे, आपण ही व्यवस्था, ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज, सेंट्रल गव्हर्नमेंटनी दिलेल्या कंडिशननुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळे अधिकार आहे का? म्हणजे काही करू शकतात का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज? व्यवस्था नाही दिली तरी चालेल का मेडिकल कॉलेजला गव्हर्नमेंटच्या, आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला काय वेगळी व्यवस्था आहे का? एवढा माझा प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं सावंतवाडीत बैठक घेऊन एल्गार करत संघर्ष करण्याचा निर्धार केला आहे. यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी आपली भूमिका मांडली. पालकमंत्री म्हणून संघर्ष समितीनं मला भेटावं, त्यांच्याशी चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत. आम्हाला वातावरण खराब करायचं नसल्याचं ते म्हणाले. पाहूयात. शक्तीपीठच्या विरोधामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये राग आहेच, पण इथल्या ज्या राजकीय सत्ताधारी लोकांना ज्या पद्धतीनं दहशतीखाली ठेवून हा मार्ग आम्ही रेटू शकू असा जो काय त्यांना विश्वास वाटतो, तो विश्वास आम्ही निश्चितपणे त्यांना त्या विश्वासाला तडा झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर यापूर्वीसुद्धा या राजकीय नेतृत्वाने अशा पद्धतीनं दहशत करून अनेक प्रदूषणकारी प्रकल्प कोकणामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सगळे प्रयत्न इथली जनता उलटवून लावीत. त्याच पद्धतीनं शक्तीपीठसुद्धा उलटवून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती एजंट असलेले काही कार्यकर्ते आतमध्ये घुसून आणि जे शेतकरी होते विरोध करणारे
त्यांना पोलीस कस्टडीमध्ये अगोदरच्या रात्रीच पासूनच बसवून अशा पद्धतीने चर्चा होत नसते, चर्चेची धुळफेक या पद्धतीने ते करतात। विश्वासात घेणं असं गेले 1.5 वर्ष सांगतात, पण विश्वासात घेणं या संकल्पनेलाच त्यांनी तडा दिलेला आहे। त्यांनी डायरेक्ट आता भूसंपादनाची प्रक्रिया चालू केलेली आहे। मला असं म्हणायचं आहे की त्यांना चर्चा कोणतीच करायची नाही आहे आणि म्हणून दिवसेंदिवस शेतकऱ्यांचा, महाराष्ट्रातील जनतेचा जो आहे संशय या महामार्गाभोवती दाट होतोय आणि नेमकं याच्या पाठीमागे महामार्गाच्या प्रोजेक्ट मागे काय लपलंय अशी शंका आता जनमानसामध्ये उत्पन्न होते आणि म्हणून सरकारने आता चर्चा तर करावीच, पण चर्चा एकाच गोष्टीवरची होणार आहे ती म्हणजे शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हायला पाहिजे। सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतोय त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन। राज्यात अगर गोवा राज्यामध्ये निघत असेल तर त्याला महाराष्ट्राला काय फायदा, सिंधुदुर्गाला काय फायदा, म्हणून आत्ता असलेला जो काही प्लॅन आहे तो 100% आम्ही बदलणारच आहे। त्या संबंधित कॅबिनेटमध्ये पण आमची चर्चा झाली, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण चर्चा झाली आणि नंतर 2 जे पर्याय आम्ही जे काही पर्याय सुचवलेले आहेत ते त्याच्यामुळे जो पर्याय नवीन येतो तो 0 पॉईंट किंवा मळगाव या काही भागांमध्ये तो आता शक्तीपीठ हायवे तिथून बाहेर निघू शकतो आणि तिथून मग कोस्टल रोड असो, रेडी असो आणि अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे मार्ग आहेत तिथून निघेल। लोकांचा कुठेही इकडे तिकडे लोकांना नुकसान होणार नाही किंवा तिकडे हालचाल करण्याची हलवण्याची गरज भासणार नाही। काही लोकांच्या जे काही शेतीमधून अगर जमीन जात असेल त्याच्याही योग्य पद्धतीने मोबदला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तो दिला जाईल, पण आत्ता जो करंट प्लॅन आहे तो 100% आम्ही बदलणार आहोत। तो आत्ताचा प्लॅन राहणार नाही। स्थानिक आमदार माजी मंत्री दीपक केसरकर साहेबांनी पण कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र दिलेलं आहे। त्यांनीही आमची जे काही भूमिका आहे आमच्या सगळ्यांची एकच त्या पातळीवर भूमिका आहे आणि म्हणूनच जे कोण विरोध करण्याचं जे काही नौटंकी सुरू आहे, आम्ही लोकांमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत। लोक आम्हाला 8-9 महिन्या अगोदरच आमच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि म्हणूनच लोकांची चिंता आम्हाला जास्त आहे, लोकांचा विश्वास आमच्यावर जास्त आहे। ज्यांना लोकांनी नाकारलेला आहे, ज्यांना लोकांनी घरी बसवलेलं आहे त्यांनी लोकांच्या माती भडकवण्याचा प्रयत्न करू नये। तरी त्यांचे पण काही प्रश्न असतील त्यांच्याशी संवाद करायला मी स्वतः तयार आहे पालकमंत्री म्हणून। आम्हाला काय उगाच इथे वातावरण खराब करायचं नाही, कोणाचा उगाच इथे कुठल्याही पोलीस बळाचा वापर करायचा नाही। जे आंदोलनकारक आहेत, जे काही त्यांची शिष्टमंडळ आहेत, जी काही कुठली तरी समिती केली असेल त्या समितीने पालकमंत्री म्हणून माझ्याशी येऊन बोलावं, त्यांच्या काही प्रश्नांचं उत्तर द्यायचं असेल तर मी तयार आहे। मंगळवार रात्रीपासून वेंगुर्ला तालुक्यात पडत असलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी पाण्याच्या पातळीत वाढ पाहायला मिळाली। आज सकाळपासून सुद्धा पावसाने जोर धरल्यानं शेतीच्या कामांनाही वेग आलेला पाहायला मिळाला। एकूणच सध्या पडत असलेला पाऊस शेतीसाठी समाधानकारक असल्याचं तालुक्यात चित्र आहे। वेंगुर्ल्यात मंगळवारी रात्रीपासून पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत। आज सकाळपासून जोरदार वाऱ्यासह पावसाने अधिकच जोर धरलाय। या पावसामुळे विजेचाही लपंडाव सकाळपासून सुरू होता। या पावसामुळे नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळाली। दरम्यान गेले काही दिवस भात शेती लावणीच्या प्रतीक्षेत असलेला बळीराजा या पावसामुळे सुखावला आहे। आज सकाळपासून शेतात मुबलक पाणीसाठा झाल्यानं भात शेतीच्या कामांना ठिकठिकाणी वेग आलेलाही पाहायला मिळाला। शेतात भात लावणीच्या कामात शेतकरी, महिला व पुरुष व्यस्त होते। या पावसामुळे समुद्रातही लाटांच्या उंचीत वाढ झालेली पाहायला मिळाली। दरम्यान तालुक्यात या पावसामुळे सायंकाळी उशिरापर्यंत कोणती हानी झाली नसल्याची माहिती आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे।
गेले 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चौके थळकरवाडी येथे वस्तीलगत असलेला महाकाय वटवृक्ष गुरुवारी सकाळी कोसळल्याची घटना घडली। हा वटवृक्ष 2 घरांच्या मध्ये पडल्यानं दोन्ही घरांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय। सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही। गेले 2 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाने जोर पकडला। या पावसाचा फटका चौके गावाला बसलाय। चौके थळकरवाडी येथील प्राचीन महाकाय वटवृक्ष लगतच्या वंदना बाळकृष्ण गावडे व प्राची प्रशांत कुबल यांच्या दोन्ही घरांच्या मधोमध पडल्यानं घरांचं मोठं नुकसान झालंय। घटनेची माहिती मिळताच चौके सरपंच पी.के. चौकेकर यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली। तसंच चौके तलाठी पोलीस पाटील यांना घटनेची कल्पना दिली। चौके तलाठी दीपक गुरव, चौके ग्रामविकास अधिकारी लक्ष्मण सरमळकर यांनी घटनास्थळी येत पंचनामा केला। अंदाजे लाख रुपये नुकसान झालं असल्यानं दोन्ही घरमालकांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे। वेंगुर्ले एसटी डेपोमधून सकाळी 8 वाजता पुणे येथे जाण्यासाठी सुटणाऱ्या एसटीचा वेंगुर्ले शहरातील भटवाडी आडी स्टॉप येथे रत्नागिरीवरून वेंगुर्ल्याच्या दिशेने येणाऱ्या कॅन्टरचा समोरासमोर धडक होऊन अपघात झाला। सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही। या अपघातात एसटीमधील 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले। दरम्यान कॅन्टर चालकाने दिलेल्या तक्रारीवरून वेंगुर्ले पोलिसात एसटी चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे। वेंगुर्ले एसटी आगाराची MH13 CM 7845 ही एसटी बस वेंगुर्लेवरून कुडाळच्या दिशेने पुणे येथे जात होती। त्याच दरम्यान MH34 BZ 6952 हा कॅन्टर वेंगुर्लेच्या दिशेने येत होता। वेंगुर्ले शहरातील भटवाडी येथे या दोन्ही गाड्या समोरासमोर धडकल्या। हा अपघात आज सकाळी 8:15च्या सुमारास घडला। यानंतर घटनास्थळी वेंगुर्ले पोलीस व एसटी महामंडळाचे अधिकारी दाखल होऊन पंचनामा करून दोन्ही गाड्या वेंगुर्ले पोलीस ठाण्यात आणण्यात आल्या। या अपघातात दोन्ही गाड्यांच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय। दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार कॅन्टर चालकाने दिलेल्या तक्रारीवरून एसटी चालकावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया वेंगुर्ले पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। आरोग्य प्रश्नी निलेश राणे सभागृहात आक्रमक। सिंधुदुर्गात येऊन त्रुटी दूर करेन मंत्री हसन मुश्रीफांचं सभागृहात आश्वासन। आणि शक्तीपीठ प्रश्नी पालकमंत्र्यांचं संघर्ष समितीस चर्चेचं आवाहन। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।